प्रॉपर संभाजीनगरची आपल्या महाराष्ट्रातून आपलं रियल नावाचं प्रोडक्ट मॅडम पर्यंत पोहोचलं होतं आणि मॅडमला काय आदर होता आणि कसा रिझल्ट आलाय हे आपण मॅडम कडूनच जाणून घेऊ. नमस्कार, मी अलका वाघे आणि फुलोडची राहणारी आहे आणि मला असं घोडा आल्यासारखं होत होतं आणि चालाच्या बाबतीत मग असं दम आल्यासारखं होत होता मला आणि मग पाय असे जाम होत होते, चालताच नव्हते, असं दम येत होता. तर त्याला मला आता घेऊन 2-3 महिने झाले आणि मला एवढा फरक पडला की मला पटापट चालता बी येतं आणि खाली वाकाचा पण प्रॉब्लेम नाही आणि असं काम जिवार येत होतं तर आता जिवार बी येते सर. आता कामाला म्हणजे अशी सुरुवात करते की पायाचंच काम दिसायचं. तुम्हाला काय वाटतं मॅडम आपलं प्रोडक्ट लोकांपर्यंत गेलं पाहिजे? हा, मला तर याचं तर 100% म्हणजे स्वस्थ शरीर और शुद्ध विचार जो हो तो हर दिन त्योहार. स्वस्थ शरीर और